आपल्या देशाला नाविन्यपूर्ण शोध आणि उपक्रमाची मोठी परंपरा आहे. आजही परंपरा जोपासली जाते, पण नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या सामाजिक जीवनाचा अविभाज्य घटक होण्याची आवश्यकता आहे, असे प्रतिपादन उपराष्ट्रपती हमीद अन्सारी यांनी केले. पुणे नॅशनल सेंटरच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल कॉन्फरन्स ऑन सोशल इनोव्हेशनच्या उद्घाटनाच्या सत्रात उपराष्ट्रपती हमीद अन्सारी हे बोलत होते. येशोदा येथे झालेल्या या कार्यक्रमास राज्यपाल सी विद्यासागर राव, पालकमंत्री गिरीश बापट, विभागीय आयुक्त एस चोखलिंगम, जिल्हाधिकारी सौरव राव, पुणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश बकोरिया, सेंटरचे अध्यक्ष डॉक्टर रघुनाथ माशेलकर, उपाध्यक्ष विजय केळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी म्हणाले की भारतात नाविन्यपूर्ण अनेक उपक्रम सुरू असतं, पण त्या उपक्रमाचा पुढील टप्पा आपण गाठू शकत नाही. तसेच नाविन्य आपल्या समाजाचा अविभाज्य घटक बनलेला नाही. ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये आपल्या देशाचा 141 देशांमध्ये 81वा क्रमांक आहे. या यादीत आपल्यापुढे ब्राझील, दक्षिण आफ्रिका, रशिया, चीन असे देश आहेत. लघु आणि मध्यम उद्योग, बौद्धिक स्वामित्व अधिकार आणि उच्च शिक्षण यांच्यावर आधारित हा इंडेक्स निर्धारित केला गेला आहे. कोणत्याही देशाची अर्थव्यवस्था त्या देशातील लघु आणि मध्यम उद्योग किती नाविन्यपूर्ण उपक्रम राबवतात त्यावर अवलंबून असते. पण आपल्या देशात लघु उद्योजकांना पूरक असे वातावरण पुरवण्यात आपण काहीसे अयशस्वी ठरलो आहोत. भारतात नाविन्य बाबतची स्वीकारार्हता वाढवण्यासाठी उच्च शिक्षण संस्थांची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे. लघु आणि मध्यम उद्योगातील नाविन्यपूर्ण संशोधनात वाढ होणे अपेक्षित आहे. उद्यमशील वातावरण निर्मितीची गरज असून पायाभूत सुविधांचा विकास होण्याची नितांत गरज असल्याचे मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. इट सजेस्ट फिस्कल अँड टॅक्स गाईडलाईन्स टू इन्फ्यूज अ कल्चर ऑफ इनोव्हेशन अँड R&D इन SMEs अलॉंग विथ इन्सेंटिवायझिंग इनोव्हेशन ड्रिव्हन स्टार्टअप्स एज वेल एज इम्प्रूव्हमेंट इन ईज ऑफ बिझनेस एन्व्हायरमेंट अँड इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट. या चर्चासत्रास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली होती.